सर्दी खोकला होऊ नये म्हणून छाती उबदार राहील असे गरम कपडे घालावे. वेखंड उघाडून त्याचा गंध करून कपाळाला, छातीला, तळहाताला, तळपायाला लावावा. सर्दीची सुरुवात होते तेव्हाच सुंठ, वेखंड, जायफळ, ज्येष्ठ मध, हळकुंड उगाळून त्याचे चाटण द्यावे. पाणी उकळून कोमट केलेले असावे. या काळात पचनशक्ती मंद असते, त्यामुळे केवळ भाताची पेज द्यावी. दूध द्यायचेच झाल्यास अर्धा कप दूध, अर्धा कप पाणी उकळताना त्यात दालचिनीचा तुकडा, सुंठ, हळद घालून द्यावे. ओव्याच्या पुरचुंडीने शेकावे. 1 चमचा गूळ, पाव चमचा हळद या प्रमाणात गोळ्या करून रोज रात्री 1 गोळी द्यावी. जवसाचं पाणी म्हणजे फ्लॅक्सीड जेल, ह्यामध्ये 1 चमचा जवस 1 कप पाण्यात उकळून त्याचं पाणी मुलांना द्यावं. ह्यामुळे कफ शिवाटे बाहेर पडतो. शक्यतो कफ सिरप टाळावेत, कारण ह्यातल्या सीपीएम सारख्या औषधाने मुलांना कॉन्स्टिपेशन होतं. याप्रमाणे काळजी घ्या, सर्दी खोकला टाळा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.